ठाकूर कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते। चला तर मग जाणून घेऊया सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं। मध्य प्रदेशवरून गोव्याच्या दिशेने केबलची वाहतूक करणारा कंटेनर फोंडाघाटमधील अवघड वळणावर रस्त्याच्या मधोमध पलटी झाला। त्यामुळे महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या। त्यानंतर जेसीबीद्वारे बंडल सरळ केलेल्या कंटेनरमध्ये भरून गोव्याच्या दिशेने जात असताना लगतच्याच वळणावर पुन्हा ओव्हरलोडमुळे सदर कंटेनर पलटी झाला। हा प्रकार रात्री 8च्या सुमारास घडला। मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर इन्सुली खामदेव नाका येथे महामार्गालगत अनधिकृतपणे उभारण्यात आलेल्या 50हून अधिक गाळेधारकांना महामार्ग विभागाने नोटिसा बजावल्यात। सदर बांधकाम हटवण्यासाठी 8 दिवसांची मुदत देण्यात आली आहे। सावंतवाडी तालुक्यातील सांगेली येथील नवोदय विद्यालयात शिकणाऱ्या तब्बल 133 विद्यार्थ्यांना अन्नातून विषबाधा झाली आहे। त्यांना अधिक उपचारासाठी सांगेली प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले। त्यानंतर प्रकृती अधिक खालावल्याने 13 विद्यार्थ्यांना अधिक उपचारासाठी सावंतवाडी येथील कुटीर रुग्णालयात दाखल करण्यात आले, तर सांगेली येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात इतर विद्यार्थ्यांना दाखल करण्यात आले। सिंधुदुर्गात आज महाशिवरात्री उत्सव अतिशय उत्साहात संपन्न झाला। कुणकेश्वर येथील मंदिरात श्रींची विधिवत पूजा करण्यात आली। श्रीदेव कुणकेश्वरच्या पहिल्या पूजेचा मान भैया सामंत यांना देण्यात आला होता। यावेळी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर देखील उपस्थित होते। महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारकडून महिलांना भेट देण्यात आली आहे। घरगुती गॅस सिलेंडरचे दर 100 रुपयांनी कमी करण्यात आले। ही माहिती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विट करून दिली आहे। याबरोबरच कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।